स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये. मी अनिता आज आपल्या किचनमध्ये बनवणार आहे चिकन बिर्याणी, नाही तर मी बनवणार आहे फणस बिर्याणी. चला तर मग बनवूया फणसाची बिर्याणी. त्यांना एक अशी चिकन बिर्याणीसारखी दिसते आणि त्याची टेस्ट तर अप्रतिम अशी चिकन बिर्याणीपेक्षाही खूप स्वादिष्ट अशी ही बिर्याणी असते. यासाठी आपल्याला लागणारे खडे मसाले: धने, बडीशोप, जिरं, लौंग, दगडफूल, दालचिनी, जावित्री, चक्रीफूल, मिऱ्या, तेजपान, शहाजिरं, वेलदोडे. मीठ पण टाकून घेणार आहे मी त्यामध्ये. कढीपत्ता, लसूण, आलं, कोथिंबीर. आता या सर्व मसाल्यांना मी भाजून घेते मंद आचेवर. मसाले आपल्याला हलकेसे मी भाजून घेते. आता मीठ टाकून घेतलं आहे त्याच्यामध्येच. गॅस बंद करते. मसाले भाजून झालेत. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. गार होऊ देते मसाले. लसूण आणि आलं त्यामध्ये टाकून देते आणि याची बारीक पेस्ट मी काढून घेणार आहे. कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला आहे. या सर्वांची मी बारीक पेस्ट बनवून घेणार आहे. आता थोडंसं पाणी टाकून घेते त्याच्यामध्ये. हे बघा, अशी बारीक पेस्ट मी बनवून घेतली सर्व मसाल्यांची. बिर्याणीसाठी भात बनवून घेते मी आता. यासाठी खडे मसाले लागणार आहेत: तेजपान, वेलदोडे, मिऱ्या, लवंगा, जिरं, शहाजिरं, 2 मिरच्या, चक्रीफूल, दालचिनी. तेल टाकून घेते 1 पळीभर. मसाले टाकले की त्यात लगेच आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपण जो तांदूळ घेतला आहे त्याच्या प्रमाणानुसार आपण पाणी टाकून घ्यायचं. मीठ ॲड केलं आहे मी. बिर्याणी राईस घेतला आहे मी 2 वाट्या. तो मी स्वच्छ धुवून घेते आणि चाळणीमध्ये पाणी गाळण्यासाठी ठेवून देते. हे बघा, पाणी असं खळखळून उकळून आलं आहे. आता गॅस कमी करते. त्यामध्ये हा तांदूळ टाकून देते मी. हे बघा, आता तांदूळ शिजत आला आहे. साधारणतः मला 10 मिनिट लागले. आता हा गाळून घेते मी चाळणीमध्ये. तुम्हाला जर यातले मसाले काढायचे असतील तर काढून घ्या. खडे मसाले बऱ्याचदा लोकांना आवडत नाही. कढईमध्ये तेल ठेवले तापायला. आता हे कापून ठेवलेला जो फणस आहे तो मी तेलामध्ये फ्राय करून घेते. थोडी हळद टाकते. मंद गॅसवर आपल्याला गोल्डन फ्राय होईपर्यंत हा फणस पूर्ण परतून घ्यायचा आहे. मीठ टाकून घेते थोडंसं. अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे. फणस खाली लागणार नाही याची काळजी घ्या, म्हणून हलवत राहा सारखं. हे बघा, फणस आता गोल्डन फ्राय झालेला आहे आपला. काढून घेते मी. गॅस बंद करते. हे बघा, मस्त गोल्डन कलर आला आहे फणसाला. तेल टाकते कढईमध्ये. कांदा मी लांब असा कापून घेतलेला आहे. कांदा मंद आचेवर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. 5 मिनिट कांदा फ्राय केल्यानंतर अशा प्रकारे बघा गोल्डन फ्राय झालेला आहे. कापून घेतलेला टमाटा ॲड केलेला आहे त्यामध्ये. टमाटा आणि कांदा सगळा एकत्र मिक्स झाला तोपर्यंत आपल्याला हळद टाकून घेते त्यामध्ये.
हिंग टाकलं आहे. कांदा आणि टोमॅटो बघा चांगला आपला फ्राय झालेला आहे, शिजून झालेले आहे दोघं पण. मिरची टाकते थोडी हिरवी. कढीपत्ता स्वच्छ धुवून टाकला आहे. हा जो मसाला आपण दळून घेतला होता तो मी ॲड केला आहे. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेणार आहोत. पुदिना आणि कोथिंबीर ॲड केली मी. थोडी हळद कमी वाटते म्हणून अजून हळद टाकून घेते त्यात. घरगुती मसाला आणि लाल तिखट ॲड करून घेतलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घरगुती मसाला आणि तिखट ॲड करून घ्या. आता हा सर्व मसाला तेल सोडेपर्यंत मी फ्राय करून घेणार आहे. गोल्डन फ्राय केलेला फणस टाकला आहे मी त्यामध्ये. सर्व मसाला फणसाला लावून घेते आता व्यवस्थित. गॅस मी मंद ठेवलेला आहे. दही टाकून घेते 2 चमचे. सर्व दही फणसाला लावून द्या, व्यवस्थित हलवून घ्या. आता हा फणस मी अर्धा तास झाकून ठेवणार आहे मॅरिनेट होण्यासाठी. गॅस बंद केलेला आहे मी. अर्ध्या तासानंतर बघा हा फणस खूप मस्त असा मॅरिनेट झालेला आहे. सर्व मसाल्यांची चव फणसामध्ये उतरलेली आहे. आता थोडंसं पाणी ॲड करते त्यामध्ये. गॅस लावून घेतलेला आहे मी, मंद आचेवर आहे गॅस. फणसाला थोडीशी उकळी आली की आपल्याला त्यामध्ये तांदूळ टाकायचा आहे. हा शिजून ठेवलेला जो भात आहे आपण तो टाकून घेते मी. आता हा फणस आपण दम लावण्यासाठी झाकून ठेवणार आहोत. ते बघा असा सर्व तयार झालेला सर्व भात सर्व पसरून घ्यायचा व्यवस्थित. कोथिंबीर टाकून घेते थोडी. बटर टाकून दिलं आहे मी वरून. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त बटर टाकू शकता किंवा बटर तुमच्याकडे नसेल तर तेल टाकलं वरून तरी चालतं. झाकण ठेवून देते. अर्धा ते पाऊण तास आता हे दमवर व्यवस्थित शिजणार आहे. 40 मिनटं झालेली आहेत. आता उघडून बघते झाकण. असा मस्त सुगंध पसरला आहे सर्वीकडे. हे बघा आता तांदूळ हा आपला शिजलेला आहे, मस्त मऊ झालेला आहे तांदूळ. आता आपली दम बिर्याणी रेडी झालेली आहे. वाह, काय सुगंध सुटला आहे सगळीकडे. अशी फणसाची दम बिर्याणी नक्कीच बनवून बघा. व्हेज आणि नॉनव्हेज सगळेच ह्या बिर्याणीला आवडून खाणार. नक्कीच ट्राय करून बघा फणसाची दम बिर्याणी. अशी ही दम बिर्याणी व्हेज आणि नॉनव्हेज खाणारे दोघी लोक अगदी आवडीने खाऊ शकतात. अशी बिर्याणी नक्कीच बनवून बघा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.